Hello, welcome to the next video. See, the pace that we are going with, the speed that we are going with is not sufficient for our covering of the syllabus. So I have decided to post as many videos as can. So as it is a longer lesson, the homecoming is a longer lesson. So I have decided to post one or two more videos to this week. Let us continue with our syllabus. In last lecture, we have seen that Bishambhar, who is the uncle of Phatik, proposed to his sister that he should take Phatik along with him to Calcutta so that he can be a student with his children, and so he can a little bit lose some burden about his sister, that Phatik's mother. आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं की हाऊ बिशंबर जो असतो तो कसा त्याच्या बहिणीला एक प्रपोजल कर देतो का मी फटिकला कलकत्त्याला घेऊन जातो आणि जेणेकरून तुला मग माखणला एकट्याला सांभाळायला थोडं सोयीस्कर होईल. सो शी ॲक्सेप्ट द प्रपोजल. सो डीड द फटिकही खूप उत्साहाने ते स्वीकारतो आणि तो प्रिपरेशन सुरू करतो. सो लेट अस डील विथ Phatik, as soon as all was settled, kept asking his uncle every minute when they were to start. As you know, Phatik is impatient. त्याला संयम नावाचा विषय नाही. जेव्हा मामा म्हणतात तुला कलकत्त्याला घेऊन जातो, हा म्हणतो ओके. नंतर तो रोज दर दोन तासांनी विचारतो त्याच्या मामाला, वेन वी आर ट्रॅव्हलिंग, वेन वी आर मुव्हिंग, आपण केव्हा चालतोय, आपण केव्हा जातोय. जसं आपल्याला लहान मुलांना जसं गावाला जाण्याची खूप ओढ असते, उत्सुकता असते, तशीच फटिकला आहे. आणि तोही म्हणतो व्हेन शाल वी स्टार्ट टू गो टू कलकत्ता. ही वॉज ऑन पिन्स अँड नीडल्स ऑल डे विथ एक्साइटमेंट अँड ले अवेक मोस्ट ऑफ द नाईट. सी, पिन्स अँड नीडल्स होत, अजिबात स्थिर नव्हता. ही वॉज ऑलवेज इम्पेशंट, ही वॉज इन हरी, व्हेन शाल वी मूव टू कलकत्ता, आपण कधी कलकत्त्याला जाणार वगैरे. आणि रात्री तो झोपत नव्हता, तो रात्री झोपत नव्हता म्हणजे तो स्वप्न बघत होता, विचार करत होता, व्हॉट शाल आय डू टू कलकत्ता, आय विल हॅव अ ग्रुप, बिग ग्रुप दॅन धिस. आता जो गावात ग्रुप आहे त्याच्यापेक्षा मोठा ग्रुप असेल. अँड आय विल डू धिस, आय विल डू दॅट. ही वॉज ड्रीमिंग अबाउट व्हॉट ही शाल डू वेन ही विल रीच टू द कलकत्ता. He bequeathed to Makhan in perpetuity his fishing rod, his kite and his marbles. Baga. Ata, he can't take all these belongings with him to Calcutta. Fishing rod, tithe nadi nahi, ma to Makhan la deun takat hota. Kite, tithe patang udavta yenar nahi, Makhan la det hota. He, baga, those two brothers were fighting immensely. Doga atishay khadkar kadhi jamat navhatu, pan ata challa hai Phatik. म्हणून तो सगळं माखणलं येतो. द रिझन बिहाइंड दिस, याच्या मागे दुसरं कारण असं आहे का त्याला माहिती आहे, वन्स आय एम गॉन फटिक इज गोइंग टू टेक ऑल दिस थिंग्स. एकदा मी गेल्यानंतर फटिक हे सर्व घेणारच आहे. मग बेटर आय गिव्ह हिम, मग सगळ्यात चांगलं काय, मीच त्याला देऊन टाकतो. आर यू गेटिंग इट? दिस इज द हिज मोटिव. ऍट दॅट टाइम डिपार्चर इज जनरॉसिटी टुवर्ड्स माखन वॉज अनडाउटेड. आणि डिपार्चरच्या वेळेस म्हणजे निघताना तो सगळं माखणं देत होता. त्याची जनरॉसिटी म्हणजे त्याची देण्याची जी कुवत आहे ती अनपॅरल होती. त्याच्याकडे जेवढं काही इन्स्ट्रुमेंट्स वगैरे होतं ते सगळं त्याने दिले. प्रिपरेशन टू ट्रॅव्हल टू कलकत्ता, दिस वॉज हिज प्रिपरेशन. सगळं फटिकला देत होता, कपडे आवरत होता, आणि सॉरी सर्व त्याची बिलॉंगिंग माखणं देत होता, आणि सर्व काही आवरून निघायची तयारी होता. When they reached Calcutta, Phatik made acquaintances of his aunt. For the first time, she was no mean pleased with his unnecessary addition to her family. Reaction of his auntie, Bishambhar's wife, tacha mamicha, Bishambhar's patnicha reaction baka kashi. When he reached to Calcutta, he made first acquaintance. To kadhi tacha mamila mamala bhetle nasto, tyamule mamicha kahi sambandh nahi. Mamila jeva to pahilyanda bhetto, she was not happy. तिला अजिबात आनंद होत नाही. वाय? बिकॉज देर इज रिझन. त्याच्या कारण आहे बघा पुढे काय. शी फाउंड हर ओन थ्री बॉईज क्वाईट इनफ टू मॅनेज विदाऊट टेकिंग एनी वन एल्स. शी ऑलरेडी हॅव थ्री बॉईज, तिला ऑलरेडी तीन मुलं असतात. अँड दिस वन इज ऍडिशन, आणि आता हा एक आणखी ऍडिशन फटिक इन कलकत्ता.
and to bring a village lad of 14 into her midst of was terribly upsetting. Bishambhar should really have thought twice before committing such an indiscretion. And his auntie criticizes Bishambhar. Bishambhar la ti ragavti. So tu yala anya tyacha samor nahi kiwa nantar tu yala anya aadhi ekda tari vichar karayla hava hota. You must have thought twice before taking him here to Calcutta. In this world of human affairs, there is no worse nonsense than a boy at age of 14. See, 14 वर्षा का मुलगा, he is not a children, he is not grown up. तो एक तो खूब मोटा ही नस्तो, अनि खूब लहान पन नस्तो. खूब लहान असल तो आपन तेरे लड़ा लड़ा लड़े बोलतो, या तो सुबह खेलतो, ओके, अनि खूब मोटा असल तो आपन तेरे सीरियसली गप्पा करतो. But at the age of 14, you are neither a children or a young boy. तुम्ही फार लहान पण नसता आणि तुम्ही फार मोठे पण झालेले असता. यू आर इन बिटवीन, तुम्ही त्या मध्ये असता आणि ते सगळ्यात क्रिटिकल एज एखाद्या जीवनामध्ये असतं. ही इज नायदर ऑर्नामेंटल नॉर युजफुल. ऑर्नामेंटल म्हणजे शोभेचं, जसं लहान मुलगा शोभेचं असतं, त्याला आपण मेकअप करतो, त्याला गन पावडर करतो, आपण म्हणून तसं ते राहतो. ऑर्नामेंटल नॉर युजफुल. आणि 14 वर्षाच्या मुलाकडे अशी फार जबाबदारी टाकून तो युजफुल पण होत नाही. सो इट इज इन बिटवीन, तो त्यामध्ये त्या एज मध्ये आहे. इट इज इम्पॉसिबल टू शावर अफेक्शन ऑन हिम एज अ लिटल बॉय एज ही इज ऑलवेज गेटिंग इन अ वे. आणि त्यातले त्यात फटीचा स्वभाव थोडा खेळकर आणि असा उत्साही, अति उत्साही असल्यामुळे कुठलंही काम करत असलं तर तो पहिले मध्ये येतो. ही कम इन बिटवीन, आधी काही कामात असलं का अडथळा निर्माण करत असतो. इफ answer in grown up way and call impetuous and talk at from his recent age, then he is at the unattractive growing age, grows out of his clothes with indecent haste, his voice grow hoarse and break cars. At the age of 14, आवाज बदलतो, लहान मुलाचा आवाज नसतो, थोडा आवाज घोगरा होतो, ग्रोन अप मधला आवाज होतो आणि ते सगळं असह्य असतं. या जिथं तुम्हाला प्रेम मिळत नाही अशा ठिकाणी तुम्हाला ऍडॉप्ट करणं किंवा एक्सेप्ट करणं थोडं डिफिकल्ट होऊन जातं. Yet it is very at this very age when all the heart of hearts young lad most craves for recognition and love. But this is the age where we demand or we somebody wants love. हेच वय असतं 14-15 वर्षामध्ये जेव्हा तुम्हाला अपेक्षा होती that someone shall shower me love. कुणीतरी माझ्यावर प्रेम करेल अशा प्रकारची अपेक्षा या at the age of 14 असते. But he becomes the devoted slave of anyone who shows him consideration, but none dare openly love him, for that would be regarded as undue indulgence and therefore bad for the boy. See, आणि ह्या वयामध्ये nobody loves him. In fact, nobody cares for Pratik in this new house. या नवीन घरामध्ये त्याला कुणीही काळजी घेत नाही. So what with the scolding and childing becomes very much like a dog that has lost his master. And Rabindranath Tagore compared this kind of age is like a dog who is been nourished by someone and now lost his master. Ekada master kiwa ekada malak naslela kutryachi je hal hoti tashi hal at the age of 14 ya mulachi hoti. It was anguish to Phatik to be welcome guest in an aunt's house despised by this elderly woman and slighted on every occasion. This elderly woman, that is auntie, is not welcoming Phatik at all. कुठल्याही गोष्टीत फटीकचं स्वागत नाही. She used to criticize him, she used to scold him. त्याला रागवणे वगैरे हे त्याचं सुरूच होतं. For the boy of 14, his own home is only paradise. या 14 वर्षामध्ये कुणाचंही स्वतःचं घर, own house is like a paradise. Paradise म्हणजे स्वर्ग. आपल्या आपल्या घरी आपला स्वर्ग असतो. बघा
आपण आपल्या घरी जेव्हा असतो वी फील व्हेरी कम्फर्टेबल. आपण कसंही पडतो, कसंही खेळतो, कसंही कुणाशी बोलू शकतो. बट व्हेन वी आर गेस्ट, आपण कुठेतरी पाहुणे असलो, वी हॅव टू फॉलो सर्टन प्रोटोकॉल. बसायचं कसं, उठायचं कसं, चहा कसा प्यायचा, चहा पिताना आवाज आला पाहिजे का, जेवण करताना आवाज आला पाहिजे, हे सगळे प्रोटोकॉल आपल्याला पाहुणे ठिकाणी पाळावे लागतात. बट दीज आर नॉट द रूल्स मेड फॉर अवर ओन होम. पण आपल्या स्वतःच्या घरात काही नियम नसतात. वी कॅन फ्री लिव्ह, आपण तसे फ्रीली आपण असं जीवन जगू शकतो. अँड शी वॉज शी नेवर ऑफर काइंड लुक्स टू फटीक. जी आंटी आहे ती जी प्रेमाने फटीकडे कधी बघत नाही. तिरस्कार, राग, अँगर त्याला वेळोवेळी जाणीव करून देत होती दॅट यू आर नॉट वेलकम हिअर, तुझं इथं अजिबात स्वागत नाही. आर गेटिंग? It was anguish to Fatigue to be unwelcome guest in aunt's house. Despite this elder woman and slight by every occasion, if she ever asked him to do anything for her, he would be so overjoyed that she would overdo it, and then she would tell him not to be so stupid but go to get with his lessons. काही काम सांगितलं का आंटीने, ते वाढवा करून टाकायचं त्या कामाचं. ओव्हरडू इट, पाणी आणायला लावलं ग्लास सांडून दिला, चहा आणायला लावलं कप सांडून दिला. आर यू गेटिंग इट? ते उत्साहाने करायला जायचं आणि त्याने त्याचा लॉस व्हायचा. द क्रॅम्प ऍटमॉस्फिअर ऑफ नेग्लेक्टेड हिज आंट्स हाऊस ऑप्रेस फटीक सो मच दॅट ही फेल्ट दॅट ही कुड हार्डली ब्रीथ. नाव सी द सफरिंग स्टार्ट्स बिकम होमसिक. आता तो होमसिक व्हायला लागला. द फ्रीडम दॅट ही हॅड इन व्हिलेज, द लाईफ दॅट ही वॉज लिव्हिंग इन द व्हिलेज इज फार मोर डिफरंट दॅन द लाईफ ही इज लिव्हिंग नाव. There he was like a bird, free bird. तिथं जो होता ना तेव्हा तो मुक्त पक्षासारखा होता, पाहिजे तसा बागडत होता, खेळत होता. बट हिअर ही इज इन लाईक केज. आता तो पक्षी एखादा तुरुंगात आणून टाकावा, एखाद्या पिंजऱ्यात आणून टाकावा अशी लाईफ फटीकची झाली आहे. ही वॉज क्रॅम्प अँड ऑप्रेस सो मच दॅट ही फेल्ट कुड हार्डली ब्रीथ. ही वॉन्टेड टू गो आउट इन टू ओपन कंट्री अँड फील हिज लंग्स इज ब्रीथ फ्रीली. त्याला असं वाटत होतं खेड्यावर जावं, मोठ्याने श्वास घ्यावा, आनंदाने राहावं. But it was impossible for him now. But there was no open country to go. Surrounded by all sides of Calcutta, houses and walls, he would no open country. He dreamed night after night of his village home and longed to go back there. Roz tyala gharchi aathvan yayla ani asa vatayla laglo, I have come long way. Mi khup dur aalo ahe first ani khup divsapasun itho aalo ahe ashi feeling tyachi tayar vhayla lagli. He become homesick. होमसिक. जसं एखाद्या मुलाला हॉस्टेलला टाकल्यानंतर खूप ओढ लागती घरची, आपोआप डोळ्यात असू येतात, आपोआप आईची आठवण येते, तसं फटीकला व्हायला आहे. आर यू गेटिंग इट? अँड लॉंग टू गो ही रिमेंबर द ग्लोरियस मेडो व्हेअर ही यूज टू फ्लाय हिज काइट ऑल डे लॉंग. दिवस दिवसभर तो तिथे खेड्यावर पतंग उडवायचा, त्याला ते दिवस आठवतात. दोज वेअर द डेज ऑफ हिज लाईफ. And long to go back there he has gone. The road river banks where he would wander about livelong days singing and shouting for joy. नदीच्या कडाला त्याच्या मित्रांसोबत दिवस दिवसभर आवाज करणे, खेळणे, हे सगळं त्याचं लाईफ होते. ही वॉज मिसिंग ऑल दिस डेज. त्याला हे सगळं काही ना खूप आठवण येते. लुक ॲट द लाईफ दॅट वी हॅव सीन इन द फर्स्ट पार्ट. नाव दिस इज द सेकंड पार्ट ऑफ स्टोरी दॅट वी हॅव डिस्कस इन अर्ली लेक्चर. आपण जसं सुरुवातीला सांगितलं मी तुम्हाला स्टोरी ही दोन पार्ट मध्ये, पहिला पार्ट सेकंड पार्ट. फर्स्ट पार्ट इज दिस ओवर लाईफ इन व्हिलेज, दिस इज सेकंड पार्ट लाईफ इन कलकत्ता. हाऊ यू बिकम होमसिक, हाऊ यू बिकम फ्रस्ट्रेटेड, हाऊ यू फील व्हॉट कॅन सी इन द केज. जसं स्वतःला तुरुंगात असल्यासारखं त्याला फील होतं. नॅरो ब्रुक वेअर ही वुड गो अँड डाइव इन स्विम ऍट द डे. He thought he of his band of boys companion over whom he was despot. Baga chal tuchi mitra athole jancha to leader hota kya ki nadi athunchi cha to divas divas bhar pohot hota mukta asa jivan tesa life madhe hota. Above all the memory of the tyrant mother of his who had an such a prejudice against him occupied him day and night. The kind of physical love like that of the animals longing to be the presence of the one who is love and inexpressible witnessing peaceful during the absence a silent cry of inmost heart. See
इट वॉज हर हार्ट सॉरी इट वॉज हिज हार्ट दॅट वॉज क्राईंग इट वॉज नॉट ही हु वॉज क्राईंग तो रडत नाही त्याचं हृदय रडत हार्ट रेंचिंग हृदय पिळून टाकणाऱ्या आठवणी त्याच्या मनामध्ये आहे लुक ॲट द इमोशनल स्टेटस ऑफ द फटीक फटीकचं इमोशनल स्टेटस बघा तुम्ही इतकं स्वतंत्र जगणारा मनाने जगणारा एखाद्या कुटुंबात असा छोट्याशा खोलीमध्ये आणलं तिथे खूप गर्दी आहे त्याचं स्वातंत्र्य नाही त्याचा सगळा तिरस्कार करताय त्याला शाळेत काही येत नाही तो पुढे पार्ट आहे यू विल फाइंड हाऊ ऑप्रेस्ड ही इज हाऊ बॅडली ही सफर्ड देअर इन कलकत्ता सो कलकत्तामध्ये तो कसा भयानक पद्धतीने सफर होतो नाव ही इज रिअलायझिंग द लव अँड ब्युटी ऑफ हिज ओन प्लेस ज्या गावातून तो इथे येण्यासाठी फार उत्सुक होता ज्या आईला सोडून येण्यासाठी तो खूप उत्सुक होता आता तो त्यांना सर्वांना मिस करतो ही इज फिलिंग होमसिक ही इज फिलिंग व्हेरी डाऊन ही इज फिलिंग व्हेरी व्हॉट यू कॅन से इन केज आर यू गेटिंग इट दिस इज द डिफरन्स बिटवीन लाईफ ॲट विलेज द होमकमिंग इज द लेसन द टायटल सेल्फ सजेस्ट नॉट जस्ट फिजिकल होमकमिंग इट इज अन इमोशनल होमकमिंग हा फक्त फिजिकली तो परत व्हिलेजमध्ये जातो कसा काय इट इज नॉट अबाउट दॅट थिंग इट इज ऑल्सो अबाउट हाऊ ही इमोशनली अटॅच टू हिज मदर हाऊ ही इज बीन डिपार्टेड फ्रॉम इमोशनली फ्रॉम मदर आईपासून तो भावनिकदृष्ट्या कसा दूर गेलेला असतो गैरसमज होऊन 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 किंवा बेशिस्तपणामुळे नाव ही इज गोईंग बॅक टू हिज मदर ही रिमेंबर द लव्ह ऑफ हिज मदर दिस स्टोरी विल कंटिन्यू आय विल कंटिन्यू इन द नेक्स्ट व्हिडिओ ओके Thank you.